बघण्यासाठी प्रभूभूमी चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा। पिंपळगाव बसवंत निफाड तालुक्यातील करंजगाव कोटुरे पुलाला गोदावरी नदी पात्रात अडकलेल्या पानवेली जेसीपीच्या सहाय्याने काढण्यास पाटबंधारे विभागाने आज शनिवारी प्रारंभ केला। महाराष्ट्र राज्य बियाणे उपसमितीचे सदस्य व करंजगावचे माजी सरपंच खंडू बोडके पाटील यांनी त्याबाबत पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांकडे व जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला होता। या पानवली व केमिकलयुक्त रसायने सोडल्यामुळे गत आठवड्यात कोठुरे येथे मासे मृत आढळले होते। तसेच या पानवेलीमुळे गोदाकाठच्या सर्वच गावातील ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले होते। त्यातच भर म्हणून गंगापूर धरणातून गोदावरी नदीत सोडलेल्या विसर्गामुळे करंजगाव पूल व साईखेडा पुलाला धोका निर्माण झाला होता। त्याबाबत पाटबंधारे विभागाचे अधिकारी अभियंता सागर शिंदे यांच्याकडे खंडू बोडके पाटील यांनी तक्रार करत तातडीने पानवेली काढण्यास भाग पाडले। आज खंडू बोडके पाटील यांनी करंजगावचे सरपंच नंदू निर्भवणे तसेच सुरेश गांगुडे यांच्या समवेत काढत आलेल्या पानवेलीची पाहणी केली। करंजगावचे माजी सरपंच खंडू बोडके यांनी दिलेल्या टाळे लावा आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर सायखेडाचे चेहडी या गोदावरी नदी पात्रातील पानवेली काढण्याचे काम 29 मार्च पासून सुरू होते। मात्र बोटींच्या व अपुऱ्या मनुष्यबळाच्या सहाय्याने हे काम 3.5 महिन्यांपासून अतिशय संतगतीने सुरू होते। मात्र जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांच्याकडे खंडू बोडके पाटील यांनी तक्रार करताच पाटबंधारे विभागाचे या कामाला गती मिळाली। सुमारे 6 ते 7 किलोमीटरपर्यंत पसरलेल्या गोदावरी नदी पात्रातील पानवेली काढण्यास पाटबंधारे विभागाला यश आले आहे। मात्र सायखेडा व करंजगाव पुलावरील अजूनही 1.5 किलोमीटर पानवेली शिल्लक असून जेसीबीच्या सहाय्याने या पानवेली काढण्यात येतील। यामुळे आठवडाभरात संपूर्ण पानवेलीचा प्रश्न मार्गी लागणार आहे असे देखील या दरम्यान समजले। प्रबंधोमी महाराष्ट्र न्यूजसाठी दिनेश गोसावी पिंपळगाव बसवंत। ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा।